नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल अशाच पद्धतीची व्हिडिओ आहे ती आपण आज काइनमास्टर ॲपमधून बनवली आहे. तुम्हाला पण बनवायची असेल तर ही व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर माझा टेलिग्राम ग्रुप आहे, तो जॉईन होऊ शकता. तिथं तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल देत राहतो, तुम्ही तिथं जॉईन होऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, तुमचा जास्त टाईम वेस्ट व्हायला न घालवता आपण आजच्या व्हिडिओला हे ते सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ आहे ती स्किप करू नका. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो तुम्ही इनपुट करू शकता. चला मित्रांनो, आपण सुरू करूया. तुम्ही काइनमास्टरला ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून तो पहिला रेशो आहे 16.9 रेशो, त्याला सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर मीडियावरती जाऊन आपण एक बॅकग्राऊंड फोटो आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला त्याचे पॅन झूमवरती क्लिक करून 2 पॉइंटाने असं धरून आपल्याला साईडला ॲड करायचे. केल्यानंतर आपल्याला साईडला सेट करायचं. सेट केल्यानंतर वरती दिसत आयकॉन ओके करा. ओके केल्यानंतर त्याची लेअर साईज आहे ती अशी पद्धतीने वाढून घ्या. वाढवल्यानंतर ओके करायचे. ओके केल्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्या झाडांचा फोटो आहे तो ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने ॲड करायचे. ॲड केल्यानंतर त्याच्या पद्धतीने अशा पद्धतीने ॲड करायचे. ॲड केल्यानंतर साईडला अशा पद्धतीने सेट करायचे. केल्यानंतर त्याचा एक डुप्लिकेट करून घ्यायचा, नाही तर डुप्लिकेट करून घ्यायचा आहे. केल्यानंतर त्याची ते अशा पद्धतीने त्याला रोटेट करून टाकायचे. बघू शकता भावांनो, अशा पद्धतीने रोटेट केल्यानंतर त्याची ती साईज आहे तुम्ही थोडीशी कमी करायची. कमी केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने साईडला ॲड करायची. ॲड केल्यानंतर आपल्याला थोडंसं ओके करायचे. ओके केल्यानंतर लेअरवरती मीडियावरती क्लिक करून तुम्हाला फोटो भीम जे आहे ते दिलेला आहे तो ॲड करायचे. ॲड केल्यानंतर त्याला तो रोटेट करून घ्यायचे. रोटेट केल्यानंतर त्याची ती साईज आहे तुमच्याप्रमाणे ती वाढू शकता, कमी करू शकता. मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीने करायची. केल्यानंतर त्याची लेअर साईज आहे ती वाढून घ्यायची. वाढवल्यानंतर त्याला इन एनिमेशन तुमच्या पद्धतीने देऊ शकता. मी त्याला फीड देऊन टाकतो. त्याची ती ओपोसिटी आहे थोडीशी कमी करायची. बघू शकता ओपोसिटी तुमच्या पद्धतीने कमी करू शकता. तर थोडंसं मोर येऊन लेअरवरती मीडियावरती क्लिक करून आपल्याला एक कलर पेन जे आहे तो ॲड करायचा आहे. केल्यानंतर डबल बेडिंगवरती जाऊन आपल्याला ह्याला स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन केल्यानंतर त्याची ती ओपोसिटी आहे थोडी कमी करायची. कमी केल्यानंतर आपल्या पद्धतीने अशा पद्धतीने सेट करायची. बघू शकता त्याची ती साईज आहे ती अशा पद्धतीने लेअर साईज आहे ती वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर डबल आपल्याला लेअरवरती जाऊन मीडियावरती क्लिक करून आपल्याला एक चक्र आहे ते ॲड करायचे. अशा पद्धतीने आहे ती ॲड करायची. बघू शकता अशा पद्धतीने ती ॲड करायची. ॲड केल्यानंतर त्याची लेअर साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर डबल आपल्याला त्याला एनिमेशन तुम्ही फीड देऊन टाकायचे. फीड दिल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने थोडीशी साईज वाढवू शकता. वाढवल्यानंतर डबल 40च्या आयकॉनवरती क्लिक करून त्याला अशा पद्धतीने फिरवायचे. बघू शकता अशा पद्धतीने फिरवायचे. मित्रांनो, तुम्ही जितका वेळ तेवढं फिरवाल तेवढं ते तितकं वेळ टाईम फिरत राहायचे. फिरवल्यानंतर डबल आपल्याला लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला फोटो आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर तुमची साईज आहे तुमच्या पद्धतीने तुम्ही वाढवायची. वाढवल्यानंतर डबल थोडेसे लेअरवरती जायचे. डबल ओके करायचे. लेअरवरती जाऊन आपल्या मीडियावरती जाऊन आपल्याला एक फोटो आहे तो ॲड करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीचा तो फोटो आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर थोडी साईज कमी सरळ तुमच्या पद्धतीने करू शकता. तिची साईज अशा पद्धतीने वाढवायची. वाढवल्यानंतर थोडंसं इकडं घेऊ शकता. दिल्यानंतर त्याला साईड एमिनेशन द्यायची साईड अप म्हणून. दिल्यानंतर थोडंसं मोर येऊन लेअरवरती मीडियावरती क्लिक करून आपल्याला पक्ष्यांचा फोटो आहे तो PNG आहे तो ॲड करायचा. अशा पद्धतीने त्याची ती साईज आहे अशा पद्धतीने वाढवायची. कमी करू शकता नाही तर वाढू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्ही ॲड करायची. ती त्याची साईज आहे अशा लेअर साईज अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर त्याला एनिमेशन तुम्ही फीड म्हणून देऊन टाकशा. दिल्यानंतर डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला एक PNG आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याची जी साईज आहे ती तुमच्या पद्धतीने ॲड करायची. ॲड केल्यानंतर थोडीशी त्याची ओपोसिटी आहे थोडीशी कमी करायची. अशा पद्धतीने ती लेअर साईज आहे अशा पद्धतीने शेवटपर्यंत वाढवायची. वाढवल्यानंतर तुमच्या पद्धतीने सेट करायची. बघू शकता अशा पद्धतीने सेट केल्यानंतर डबल ओके करायचे. डबल आपल्याला डबल लेअरवरती मीडियावरती क्लिक करून त्याच्या नावाची टेक्स्ट आहे ती आपल्याला ॲड करायची. ॲड बघू शकता अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर थोडीशी कमी सरळ तुमच्या पद्धतीने करायची. डबल त्याला एनिमेशन तुमच्या पद्धतीने त्याला देऊन टाकायचे. त्याला साईड अप म्हणून नाही तर स्किल अप म्हणून देऊन टाकायचे, नाही तर स्किल डाऊन दोघांपैकी एक कोणतं देऊन टाका.
दिल्यानंतर डबल लेअरवरती मीडियावरती क्लिक करून दिल्यानंतर आपला फोटो आहे तो अशा पद्धतीने ॲड करा. ॲड केल्यानंतर आपल्याला त्याची वाढवल्यानंतर त्याला एनिमेशन तुम्ही असं रबर स्टॅम्प म्हणून देऊन टाकशा. दिल्यानंतर डबल थोडंसं मोर येऊन आपल्या लेअरवरती क्लिक करून आपल्याला मेन जे आहे तो ॲड करायचे आहे. अशा पद्धतीचे आहे ते ॲड केल्यानंतर थोडीशी साईज त्याची कमी सरस करायची. कमी सरस केल्यानंतर डबल क्रॉपिंगवरती जायचे. त्याचा मासा आहे ते ॲनिमल करायचं. वाढवणं असं वाढवायचं आहे. थोडंसं असं खालून त्याला असं वाढवायचे. वाढवल्यानंतर त्याची ती साईज आहे थोडी कमी सरस करायची. कमी सरस केल्यानंतर त्याला अशा पद्धतीने लांब सरस करायचे. केल्यानंतर त्याला एनिमेशन तुम्ही साईड अप म्हणून देऊ शकता. दिल्यानंतर डबल लेअरवर क्लिक करून मीडियावरती क्लिक करून क्लिंग आहे दगड PNG आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीचा आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला सेट करायचं आहे. थोडंसं असं फिरून त्याला जी साईज आहे ती वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर याला सेंड टू बॅक करून घ्यायचे मित्रांनो. सेंड टू बॅक करून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने केल्यानंतर डबल ओके करायचे. याला एनिमेशन साईड अप म्हणून देऊन टाका. दिल्यानंतर डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला व्हिडिओ आहे ती ॲड करायची आहे. बघू शकता वरतून पाला पडते अशी ती व्हिडिओ आहे ती ॲड करायची. डबल ह्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे. डबल ह्याला कॉमा कीवर जाऊन आपल्याला एनेबल करायचे. एनेबल तुमच्याबद्दल होत नसेल तर व्यवस्थित तुम्ही ॲडजस्टमेंट करायची. केल्यानंतर डबल ह्याचा तो साऊंड आहे तो थोडं म्यूट करायचं आहे. म्यूट केल्यानंतर बघू शकता थोडंसं तुम्हाला प्ले करून दाखवतो. मित्रांनो याला पण एनिमेशन तुम्ही साईड अप म्हणून देऊन टाकायचे. बघू शकता तुम्ही एनिमेशन दिलं नसेल तर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ चेक करून एनिमेशन द्यायचे प्रत्येकाला. जसं तुमच्या कमी सरस करायचे. बघू शकता प्रत्येकाला एनिमेशन तुम्ही देऊन टाकायचे. बघू शकता अशा पद्धतीने द्यायचे. डबल आपल्याला थोडंसं मोर येऊन लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आहे तो आपल्याला फोटो आहे आपला नाही तो तुम्ही ॲड करायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे शॅडो फोटो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीचा तो शॅडो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. त्याची ती खालची साईज आहे ती अशा पद्धतीने खाली अशी कमी सरस करून घ्यायची. वाढवल्यानंतर ती अशा पद्धतीने त्याची ती साईज आहे वाढून घ्यायची. वाढवल्यानंतर आपल्याला ह्याला सेंड टू बॅक करून घ्यायचे. सेंड टू बॅक केल्यानंतर आपला तो कालसर आहे तो आपल्या व्यवस्थितपणे व्हिडिओला आहे तो लुक देतो. बघू शकता तुम्ही. दिल्यानंतर त्याची थोडी तुम्ही ऑपॉसिटी पण कमी करू शकता. अशा पद्धतीने केल्यानंतर डबल लेअरवरती क्लिक करून लेअरवर जाऊन तुम्हाला हे आहे तुम्ही इथून गेट मोरवरती जाऊन डाउनलोड करू शकता. केल्यानंतर आपल्या ती ॲड करायचे. ॲड केल्यानंतर त्याची ती साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर तुम्हाला तुमची त्याची ती आहे ते स्मोक अशी वाढवून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ॲड करायची. ॲड बघू शकता आपलं व्हिडिओ आहे ती व्यवस्थितपणे एडिटिंग झालेली आहे. बघू शकता मित्रांनो व्हिडिओ खूपच कडक झालेले आहे. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो आपलं फक्त एक राहिलं. आपण आज व्हिडिओ आहे ती ऑडिओमध्ये कन्वर्ट करायची. तुमच्याकडे पण असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू शकता. त्याला ॲड करून आपल्याला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायची. एक्स्ट्रा तो आहे ती व्हिडिओ ती कट करून घ्यायची. मित्रांनो तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो डबल. बघू शकता भावनो खूपच व्हिडिओ आहे ती कडक झालेली आहे. आणि व्हिडिओला आहे ती एक्सपोर्ट करून घ्यायची. वरती आयकॉन दिसत त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायची. ही जी साईज आहे लोस आहे तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने एक्सपोर्ट करून घ्यायची. मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर काय प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो तुम्ही
चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसेल प्लीज भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी अशाच व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. To the highways, till my shadow turns to sun rays, and